नमस्कार, मी सिद्धी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। माशांमध्ये सर्वात झटपट शिजणारा मासा म्हणजे कोळंबी। तर आज मी तुम्हाला एकदम मोजक्याच साहित्यात झटपट बनणारी आणि अतिशय चविष्ट अशी बटाटी कोळंबी मसाला बनवून दाखवणार आहे। बटाटी कोळंबी मसाला बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे। कोळंबीचा साल काढा आणि मध्ये जी शीर असते ती सुद्धा काढून घ्या। त्यानंतर 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून घ्या आणि जर वाटलंच कोळंबी खूप जास्त चिकट आहे तर साध्या पाण्याच्या ऐवजी मिठाच्या पाण्यामध्ये तुम्ही धुवून घ्या। आणि इथे मी बारीक कापून घेतलेली बटाटी घेतली आहे। तर मी इथे कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यात मी तेल घालणार आहे। साधारण 3 ते 4 टेबलस्पून तेल आहे आणि त्यात मी 4 बारीक चिरलेले कांदे घालणार आहे। हे छान गुलाबी होईपर्यंत परतून घेऊयात। कांदा आपला चांगला ब्राऊन झालेला आहे। त्यात आपण बारीक चिरलेली हिरव्या मिरच्या घालूयात। 1 चमचा आलं लसणीची पेस्ट हे घालून परतून घेऊयात। आलं लसूणचा कच्चा वास गेल्यानंतर ह्यात बारीक कापून घेतलेले टोमॅटो घालू। टोमॅटो घातल्यावर परतून घेऊ। त्यानंतर त्याच्यात 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला। तुमच्याकडे जर कोल्हापुरी मसाला किंवा मालवणी मसाला असेल तर तोही घालू शकता। आपला मसाला चांगलाच परतलेला आहे। आपण आता त्यात अर्धा किलो सोललेली कोळंबी घालू आणि त्याचसोबत बारीक कापून घेतलेले बटाटी घालू। त्यानंतर कोळंबी आणि बटाटी ह्या मसाल्यांमध्ये चांगला मिक्स करू। कोळंबी चांगलीच मिक्स केलेली आहे। आपण त्याच्यात चवीनुसार मीठ आणि कोकम घालू। जर तुमच्याकडे कोकमा नसेल तर तुम्ही लिंबूही पिळू शकता। आपण ही कोळंबी जवळजवळ 5 ते 7 मिनिटं परतलेली आहे। तर ह्यावरती झाकण ठेवून देऊयात जेणेकरून आपली ही कोळंबी आणि बटाटी पटकन शिजतील। तर आपण आता झाकण ओपन करून पाहूयात। तर इथे आपली कोळंबी परफेक्ट रेडी झालेली आहे आणि कोळंबीला पाणी सुटतं म्हणून ही ग्रेव्ही थोडीशी दबदबीत होते। तर इथे मी बटाटी आणि कोळंबी चेक करून बघते। तर इथे मस्तपैकी शिजलेली आहे। आपण त्याच्यावर कोथिंबीर स्प्रिंकल करून सर्व करूयात। ही बटाटी कोळंबी मसाला फार रुचकर दिसते। तर ही रेसिपी तुम्ही घरी पण ट्राय करा आणि प्लीज तुमचे कमेंट्स मला नक्की पाठवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। तसेच आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा।